ಸರ್ವಾಂಗ್ ನಮಸ್ಕಾರ ಕೊಂಕಣಿ ಸಿರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ ಪ್ರಾರಂಭ ಕರ್ತಾಂಚಿ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಒಟ್ಟಷ್ಟೇ ಸಾಧಾರಣ 150 ಕೊಂಕಣಿ ಕಥಾ ಕನ್ನಡ ಕಾಣಿಯೋ ಕಥಾ ಸಂಕಲನ ನಾಟಕ ಅಸಲು ಪೂರ ಕೊಂಕಣಿ ಕನ್ನಡ ದೋರಿ ಭಾಷೆ ಅಂತೂ ಸುಮಾರು ಕಾಮ್ ಕೆಲ್ಲಲೋ ಏಕ 71 ವರ್ಷಾಚ ಸಾನ ಯುವಕ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಒಟ್ಟಸ್ ತುಮಕಾ ನಾವ್ ಐಕಲ್ಲ ರೀಚಿ ಏಕ ಆಶ್ಚರ್ಯ ಜಾವಚಾ ಪುರೋ ಇದೆ ಮಳೆ ರೀ ಹಾಗೆಲ್ಲ ನಾವು ದೋನಿ ಶಬ್ದ ಬಿತ್ತರಿ ಜತಾ ಜಲ ಇತ್ತಿಕ ತಿರ್ತೆ ಶಬ್ದ ಇಲ್ಲೋ ಕಸ ಕತಿರ್ತಾಣೆ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆ ಕತಿರಿ ಸಾಹಿತ್ಯ ಕತಿರಿ ಸಂಸ್ಕೃತಿ ಕತಿರಿ ಕಾಮ್ ಕೆಲ್ಲೆ ಉಣ್ ತಗಲೇಚಿ ತೊಂಡ ನಾಯ್ಕೂಚೆ ಚಂದ ಚೇಡೋ ಮುಣ ದಿಸ್ತ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಒಟ್ಟಸ ವೆಲರಿಯನ್ ಡಿಸೋಜಾ ಮೈಸೂರು ಅಂತಸ ಪ್ರಶಸ್ತಿ ವಿಜೇತ ಬೆಹರಿನ್ ದುಬಾಯ್ ಅಸಲೆ ಗಲ್ಫ್ ರಾಷ್ಟ್ರ ಅಂತ ಪೂರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಗೇವನು ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತ ಏಕ ಅಭಿಮಾನಾಚೆ ಏಕ ಲೇಖಕ ಜಾವನಶ್ಚೆ ವೆಲರಿಯನ್ ಡಿಸೋಜಾಕ ಕೊಂಕಣಿ ಸಿರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಾರ್ದಿಕ್ ಜಾವನು ಸ್ವಾಗತ ಸಂತ ಭಾರಿ ಆಶ್ಚರ್ಯತ ಏಕೆಕ್ ಜನಕ್ಕೆ ಏಕೆಕ್ ನಿಕ್ನೇಮ್ ಅಸ್ತ ಕಾವ್ಯನೇ ಅಮ್ಮ ನಾವು ಅಸ್ತ ತಶಿಚಿ ವೆಲರಿಯನ್ ಡಿಸೋಜಾ ಮುನ್ ಸಂಗತು ಎಲ್ಲ ನಾವು ಅಸ್ತಾ ರೀ ತುಕ ವಲ್ಲಿ ವಗ್ಗ ಮುಣ ಪೈತಂಚಿ ವೆರಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟಿಂಗ್ ಏ ವಲ್ಲಿ ವಗ್ಗ ನೀ ವೆಲರಿಯನ್ ಡಿಸೋಜಾಕ ಕಸಲ್ ಸಂಬಂಧ ಮುಣ ನಮಗೆ ಪ್ರೇಕ್ಷಕ ಅಂತೆಲ್ಲ ಆಯ್ಕೆ ಅವು ಬಂಟ್ವಾಳ ಲಕ್ಷ್ಯದ ವಗ್ಗ ಮಿಳ ಪೆಂಟೆನ್ ಜಲ್ಮಲ್ಲ ಗರ ಅವು ವೆಲರಿಯನ್ ಡಿಸೋಜಾ ಜಲ್ಯಾರಿ ಮೇಗೆಲಿ ಆವೈ ಬಾಪೋಯ್ ಬಾವು ಬೈನಿ ಸಗಳಿ ವಲ್ಲಿ ಮುನ ಪೈತಲಿ ತೆನ್ನಾ ಅವು 1960 ಆನಿ 4 ಇಸ್ವೆಂತ ಮುಂಜೆ ಪ್ರಥಮ ಕಥಾ ಬರೈತಾನ ಅವೇ ಲಾನ್ ಸಾನ್ ಅಸ್ಲರ್ ಸಾಂಗ್ ಮುಳೆ ಬೊರೆ ಮುನ್ನ ವಲ್ಲಿ ವಗ್ಗ ಅಮ್ಮನ ಕಾವ್ಯ ನಮ್ಮ ಗೆತ್ಲ ತ್ಯಾತ ತ್ಯಾ ದಿಸತಾವ್ ಆಸ್ಪರ್ಯನ್ ಅವು ವಲ್ಲಿ ವಗ್ಗಸ್ ವಲ್ಲಿ ಮಳಲಿ ವೆಲರಿಯನ್ ಆಚೆ ಶಾರ್ಟ್ ಫಾರ್ಮ್ ಶಾರ್ಟ್ ವೈ ಕಾಸರಗೋಡು ಚಿನ್ನ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶಿಲೆ ಚಿನ್ನ ಮನಸ್ಲೆ ಮಳಕೆ ಸರ್ಕೆ ತಶಿ ಚಮ್ಗೆಲ್ಲ ಕೊಂಕಣಿ ಅಂತ ಏ ಸಾನ್ ಕರ್ತಾಂಚಿ ನಾವು ಪುರ ತಶಿತುಗೆಲ್ಲ ವೆಲರಿಯನ್ ಶಿಲೆ ವಲ್ಲಿ ಮಣಕೆ ವಲ್ಲಿ ಮಣಕೆ ತೇಚಿತು ಕಾವ್ಯ ನಾಮದವರಲ್ಲಿ ಗೆತ್ಲ ವೈ ಬಟ್ ತುಗೆಲ್ಲ ಪ್ರಾಪರ್ ಪ್ಲೇಸ್ ಬಂಟ್ವಾಳ್ ಬಂಟ್ವಾಳ್ ತಾವನು ಏಕ್ ಬಾ ಏಕ್ 10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಲಗ್ಗಿ ವಗ್ಗ ಮಳ್ಯಕ್ಕೆ ಪೇಂಟ್ ಅದು ಮಂಗಳೂರು ಮೂಡಿಗೆರೆ ಮೇನ್ ರಸ್ತೆ ರಸ ಅದ ಬಟ್ ತು ಮೈಸೂರು ಆವಚನು ಸೆಟ್ಲ್ ಜಲ್ಮಗಿರಿ ನಾವು ಪೈಲೆ ಮಜೆ ಸಿಕ್ಕಪ್ಪನ್ನ ಸಗಳೆ ಬಂಟ್ವಾಳ್ ವಗ್ಗ ತ ಜಾವನ್ ಮುಂಬೈ ಗೆಲ್ಲ 65 ಅಂತ ಎವಕ್ರಿಸ್ತಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುನ ಜಲ್ಲ ಮುಂಬೈ 1964 ತನ್ನ ಪೋಪ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮುಂಬೈ ಕೈಲ್ ತ್ಯಾ ದೇಖು ನಾವು ಗೆಲ್ಲ ಮೈ ತೈ ಏಕ ಕಾಮ್ ಕರೋನ್ ಅಸ್ಲ 69 ಮುನ್ ಸರ್ 1969 ವರ್ಷ ಪರ್ಯಾನ್ ಮಾಗೆ ತೈ ತನ್ ಐಡಿಯಲ್ ಜಾವಾ ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಕಂಪನಿಕ್ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಜಾವನ್ ತೈ ರಿಸರ್ಚ್ ಆ್ಯಂಡ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಕೇಂದ್ರ ವರ್ಕರ್ 1908 ಆನಿ ಸೋ ಇಸ್ವೆನ್ 1986 ಅನ್ ಮೆಗೆಲಿ ಓನ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಲೂಡ್ಸ್ ಇಂಜಿನಿಯರ್ಸ್ ಮೈಸೂರು ಕೆಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೊಂಡು ಮೈಸೂರು ಗಟ್ ರಾವಲ್ ಮೈಸೂರು ಅಂತ ಸಾಹಿತ್ಯ ಅಂತೂ ಆಸಕ್ತಿ ವಿಚಾರ ಕಸಲ್ ಕಾರಣ ಕೈ ಬೈಕ್ ಕೈ ಎಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕೈ ಸಾಹಿತ್ಯ ಸಂಬಂಧ ते म्हणजे हांवें आतां प्रथम कथा म्हगेले 17 वर्सां प्रायर बरयलेली प्रेरण वय तेन्ना सांगचें तेन्ना सानपणार म्हजो बाप बाबू म्हणजे आन मस्त पत्रां कोंकणी पत्रां कन्नडा पत्रां चंदमामा राखणो आनी पैनारी सकट घरा हाडतालो ते उपरा वासून म्हाका आसक्त आयली कडापाचे उपरा खणयो वसून ताचे उपरांत आमचें घर लग्गी स्कुलाचे लग्गी थंय स्कुलाचे पुस्तक भंडारांत आमकां वचूंक जातालें स्कुलांत थंय पुरो बूक वाचून स्कूल जाल्ल्या नंतरय वचून ते बूक वचून तेंत म्हाका आनी चड कण कादंबरी कृष्णमुर्ती पुराणिका हाचे म्हज्या ल्हानपणा म्हाका बारीस आवडलेल्यो ताच्यो कादंबरी तेन्ना म्हज्या मतीन कितें देवान दिल्लें देणें टॅलंट तें आसलें म्हज्या लगीन सान काणी बरोवप तशें बरोवन प्रारंभ प्रारंभ केलें जाल्यार बरयतना तुका प्रोत्साह दिल्लेलो कोण आसा बिगिनींग डेजान तूं तुगेलें हय प्रोत्साह दिल्ले मस्त जाण आसा ती
म्हळ्यार चड करून राखणो आमचो एब डिसोजा अलेक्झांडर डिसोजा अकाडमीचे अध्यक्ष म्हणून आसले ते राखणाचे संपादक जावन आसले आणि ते संपादकी मंडळींत श्रीवंत सिरील जे वेगस श्रीवंत मागीर मुंबईंत आंद्रोमेंडोन्सा श्रीवंत आणि अलेक्झांडर डिसोजा आणि म्हाका चड प्रोत्साहन दिला म्हणजे अकाडमी म्हणल्यार गेल्ले तक्षण पायस कर प्रिंट जावन म्हाका हय तशें केलां नाही तुगेले ती काणी पुरो बरयतना तू आत्तय पत्रव्यवहार करता म्हणून सांगून आता म्हणजे आत्ता हे टेक्निकल मिडियान तू इतले फॉरवर्ड जाला की परत SMS परत व्हॉट्सअप त्या हंतार पावील टायमार तू आत्तय तुगेले कोंकणी साहित्य पत्रव्यवहारही करता म्हणून सांगून ऐकपले वय की वय वय खंडित म्हणजे आता हांवें सांगलें हांव इंडस्ट्री आसली म्हगेली तेदना हांवें एक हजार लागीं बूक हांवें घेतले आसात म्हणजे पुस्तक भंडार घरा आसा 1500 वयर बूक आसा केदनाय बरयतना हांवें बरोवचें म्हळ्यार काणी कथा आनी बरोवच्यो मागीर DTP करूंक कोणें दुसऱ्या लागीं हॅल्प करूंक हांव DTP करतां हांव DTP करचें वसना हांव दुसरें आसात म्हगेले आसले आतांत बरोवचें आतांत बरोवचें तेदना कागदां पत्रां क्रिसमस कार्डां आतां बरोवचें आसा क्रिसमस कार्डां कितें म्हळ्यार आज काल आमचे थोडीं भुरगीं ते SMS आणि कविता व्हॉट्सॲपार बरयतात ते कितें तांकां बारीक संतोष पूण आमकां ते पळोवचें की जायना ते कित्याक म्हळ्यार पत्रां आसात पत्रां सुदा मयूर ते कन्नडा कोंकणी पत्रां आनी ते आमी चड वाचतां तेंच आमकां आवडटा तशेंच ते आमचें जिवन मुखार वता आनी तातूंत आमकां संतोश आसा सादारण जावन एक कलाविदाक एक साहित्यीक तांगेले घरकडचे एक परिसर एटमोस्फियर सम ना म्हूण जाल्या न्ही तांकां ह्या क्षेत्रांत वचपाक सगळें कश्ट जाता सारकें एकय तागेले बायल करकर एकय तागेले कुटुंबा करकर कसले आसता एक साहित्यीक एक कलाविदाक तसले हंतारी 54 वर्स दवर न्हू तूं ह्या क्षेत्रांत ह्या इंडस्ट्री दवर न्हू तेजेड्यान तूं बरो न्हू कशें तुगेले घरांत तूं लागले सपोर्टाक कस तुका एकलोची पूत आसा तो दुबईंत आसा जाल्यार तुगेले बायल आतां घर मैसूर आस कशी तांगेले तूं बरयत तुगेले साहित्य प्रकारा तुका सपोर्ट आसा म्हणून देवाच्या दयेन म्हागेले बायल हय म्हजे बायलेचें नांव लिबेरा डिसोजा मागीर पूत लॉय डिसोजा लिबेरा लागीं हांव व्हडली म्हळ्यार काजर जालो पयलें ती राखण्या रावन तेदना बरयतालो 17 वर्सां प्राय बरयतालो म्हणटा न्हय म्हजें काजर जाल्लें 25 वर्सांक तेदना त्या प्रायर राखण्याचेर म्हजे मस्त कथा वाचून म्हजे लागीं अभिमान पावोवन तिणें तशें जावन अभिमान पावोवन म्हज्या लागीं लग्न जाल्ली ती लव म्हण तें जायना ते म्हळ्यार मोग म्हूण मोग म्हणयात पत्रांनी वाचून आनी ती टिचर ट्रेनींग करताना म्हगेली बहीण तिच्या संगत आसली संगत हय टिचर ट्रेनींग ती टिचर वृत्तेन तशें तिणें आतां म्हाका म्हजे कथा म्हजे साहित्य वावर तिणें चड अभिमानान पळयलां गौरवान पळयलां त्या देखून म्हाका कसलेच त्रास जावना आतां पर्यंत आतां तूं वल्ली माम फूट दवरून हे साहित्य क्षेत्रांत सुमार जनां पळयलां हय फुडली साहित्य लोक आनी आतांचे साहित्य लोकांचे व्यक्तींक पळयतना तुका ते डिफरंस कसो म्हूण दिसता बिकॉज तूं गोवा कोंकणीचे कितलीं साहित्यां गेलो तूं मिंगल जालोल मनीस तशीच कर्नाटकाचे कितलीं कोंकणी लोकांक गेलो तूं दीस काडलो मनीस तांगेले बिहेवियर आनी टायप ऑफ साहित्य रचने तुका तांगेले डिफरंस कशें दिसता मस्त म्हळ्यार आतां तुमी हे बरें सवाल विचारलें आमच्या कोंकणींत खडाप एटी लोबो छापरादे कोस्ता आनी असले मागीर जोसा अल्वारीस इतले ते निस्वार्थ मनीस आतांच्या बरी म्हाका प्रशस्ती तांकां खंयची प्रशस्ती मेळ्ळी तेदना कोणी आमच्या अकाडमीन आतली सरकारान कोंकणी कसली मान्यता दिवना तांणी निस्वार्थान ते काम करताले तांचे देवान दिल्लें देणें ह्या थाल्यांत मात घेवन तांकां सोसूंक जायनासतना ते बरयताले त्या देखून ते भोव बरें
कादंबरी कडप तुम्ही जाणात हां तंगा कसले प्रशस्ति मिळणी पण ते निस्वार्थन काम केले जल्यान त्यांचे साहित्य खूप बरे नर खयाम अमर जाऊन असा आ तांचे गोत असणार तुमका आतांचो काल तंका एक तिके प्रसिद्ध जाऊ का मगेले नाव येऊ का एक काणी बरेलेसन तो वडलो लेखक म्हणून चिंता जाऊ का गलाटो करता ती तो कित्या अध्यक्ष वो कित्या ताका कित्या प्रशस्ती दिली तो काय बरो साहित्य नाही म्हणून ते करतात मतलब बदलावना असा आत्ताचे साहित्य रचनेचे क्वालिटी ऑफ द कशी दिसतात कवना बरयतात कविता त्याची क्वालिटी असा ना सारखं फुडली लोकांत गेले ते वेट साहित्य आशिल्ले वेट आणि आत्ताच्या जनांक गेले वेट असे तू एक मिडिएटर जाऊन तू कशी दिसता म्हणून म्हणजे त्या काल दुखून आता ते पळयला त्या खातीर तू गेले कोंकणी भाषेक संबंध पाव कशी कोंकणी भाषा त्यांचं हांवें सांगचे आमच्या आतांच्या काळाचे हे SMS खी आणि वॉट्सअप वॉट्सअपांत एक दोन कविता बरयल्या तक्षण तो तू फेमस म्हणून चिंता ते तसं जाल्ल्यान ते लांब काळाचे साहित्यांत एकच पटी एक मनीस प्रसिद्ध जायना ताका बरे ताणें तपस कर का एक संन्यासी पशें आणि ताका अध्ययन कर का दुसऱ्या भाषेची कविता पळोव का वाच का ते वाचून ते कर ना त्या कोण त्यांचे आतांचे थोडे सकड एक सारखे सांगचे पळयता तुका जनरेशन आता जनरेशन कोंकणी साहित्याचे रचना उणी जातास की म्हूण सांगून म्हाका दिसता मनांत तुका कशें दिसता आतां फुडली जनान आतां तूं म्हणलेले लोकान पुरो सुमार बरयले आतांचे साहित्य रचन उणी जातास की नॅक्स्ट जनरेशनांत आमी कोंकणी काम करचे खातीर कसले तांकां सांगता की एक तुका कशें दिसता ना खंडीत जावन साहित्य रचना उणे जावन येते येत आसा कोंकणीन उणे जावन येता आणि वाचपी म्हणजे वाचकर वाचपी उणे जावन आयल्यात पत्रां बारीक कष्ट जातात पण तांकां कशें आमी करचें म्हणजे जाता तितलें वर्कशॉप ते प्रकरण अकाडमीन तांणी सगळ्यांनी कर का कर नासात आमच्या थोड्या संघ संस्थे आमच्या बरोवप्यांक बरें पूण तांकां कश्ट करचें नाका आतां वर्कशॉपां येवन एक दीस बसचे ता आतांचे पिळगी रेडी ना पेशन्स ना आमगेल्यान कसं येला म्हणल्यार आता तुळू बिहारी मलयाळम तसं पुरो भाषेन तू तांकां एक बोली असता एक नमुने बोली ती ना म्हूण ना बट आमगेले कोंकणी तूं गोवा दुखून शूर जावन केरळा त्रिवेंड्रम थंय गेल्यार एक एक भागांत तूं एक एक रिती बोली आसता तूं 50 किलोमिटर एकड वताची येताची तुगेले कोंकणीचे बोलीची स्टायलस पळय ते चेंज येता वता आतां कॅथलीक क्रिश्चन्सान बरयलेले कोंकणी साहित्य GSB वाजू कसोल कशी येता तशी GSB बरयलेले केलो पटी कॅथलिक्सां कशी येता जाल्या निमित्त साहित्य बुक चड सेल जायना ते वर्गाक मात्र घेवका पडता तो जल निमित्त आमगेले वाजवीत लोक कोण जाता की ते साहित्य रचन जावन केलो पटी बाकी जाता की बूक आतां तुगेलो कोंकणी बूक सेल जाता पळय कशी तूं खंयच्या धैर्यार बूक प्रिंट करता ना म्हळ्यार तुगेले ओन रायटर्स तुका व्युअर रिडर्स आसात रिडर्स आसात आणि आतां म्हळ्यार थोडे पटी हांव आतां एक म्हगेलो बूक अकाडमीन प्रिंट केलो तांणी प्रगट केलो त्या देखून ते तांचे हांव सराव जावन वय म्हजे करूंक वचूंक ना मागीर तशें वेतात म्हणल्यार आमी नावडदीक आसल्यान नांव आसल्यान थोडे बूक वेतात ती कोंकणी अकॅडमी तुजी कोंकणी बुक्स प्रिंट जाता प्रकट जाता बट ते कोण मज्जिता म्हणून कोण घेता म्हूण सांगून तांणी सरकारा दुड्ड आसा कोंकणीच्या लेखकांक गेले बूक घेतांचेर प्रिंट करतात वाजीत कोण म्हणून ती तेय थोडे प्रयत्न करनासात मोबायलार वरच्याक सांगतेंत पेंटेंत व्हरतात थोडे बूक वसत आसा मुखावयली पिळगी वाजूचेची अभ्यास उणी करून घेतला म्हणून सांगू पूण आमच्या तांतू एक संतोषाची गजाल म्हणल्यार आमच्या क्रिस्तांव लोकां पैकी म्हळ्यार कॅथलीक कोंकणी
आमचे तितके ग्रामीण प्रदेश मस्तुलो कथाय आतां शहरांनी म्हळ्यार मैसूरू बेंगळुरू मँगळुरू सिटी थंय तितकेशे लोकांक साहित्याची अभिरुची उणी जाल्या जाल्यारय ग्रामीण प्रदेशांत धकल्याक किन्नीगोळी मुल्की मडंत्यार बेळतंगडी उर्वा तेणें तशें त्या लोकांक साहित्याची अभिरुची आसा. आनी एक संतोशाची गजाल कितें म्हळ्यार आमच्या आमचे हांवें आमच्या कोंकणी क्रिश्चना विशयान सांगचें दुबय अबू धाबी गल्फांत अमेरिकन पवल्लो लोक तांकां वासूंक थोडे फावटी अवकाश आसल्यार ते सड्ड बूक घेतात आनी प्रोत्साह दितात आमच्या आमच्या कॅथलिकांत दुबय जाल्यार तांकां एक बरो अभिमान आसा एटलिस्ट आतां आमच्या साहित्यांक. आतां म्हाका थोडी एक दोन प्रशस्ती मेळ्ळी त्या लोकान ते एक व्हडलो विशय म्हळ्यार एक ग्रामीण लोकां निमती आनी दुबय भायर आसल्या लोकां निमती आमच्या कोंकणी भाशेक साहित्याक प्रदेशांत कॅथोलीक चर्चांत कोंकणी भाशे खातीर सुमार काल चलता हय काम चलता गेले साहित्याक हे करता नाटकाक प्लॅटफॉर्म करता पूरो कोंकणींत हय पण तूं बँगलोर भागांत आयलो म्हूण जाल्यार बँगलोरांत तुका खंयचेय चर्चा गेल्यार थंय मिडिया कन्नड आसा तूं मैसुरा बैसून तूं थंय वचपी चर्चा तूं कन्नडांत येतास सो मैसूर भागाचे आनी बँगलोर भागाचे कॅथोलीक क्रिश्चन्सांक चर्चा तूं ह्या बग्गे हे करचे खातीर कसलेची तुगेले सलह कसो आसा. तशें साहित्याक आतां आमच्या करावळी प्रदेशांत चर्चांत सकाळी म्हळ्यार बायबल ताका वांजल म्हणटात सगळें मीस पुजा तें सगळें कोंकणीन जाता पूण हांगा आनी आमच्या कॅथलिकांत कन्नडा पुजा आसा कोंकणी आसा तमीळ आसा तेलुगू आसा त्या देखून आमी ताका हें करचेक जायना. थंय तेणे थंयसो लोक आतां मँगळूरचो लोक बँगलोरांत आसा तो लोक जाता तितले कोंकणींत चर्चांत हाडूंक प्रयत्न करनासा. आतां थोड्या चर्चांनी कोंकणी मास आसा ना पुजा बँगलोर हय आसा थोड्या चर्चा त्या दोन तांकां एक अभिमान आसा साहित्याक ते वावर करतात बँगलोरान ते मस्त संघ संस्था कोंकणीचे प्रयत्न करतात. आतां तूं एकलो नाटककार जावन इतले पुरो काणयो बरयले आनी तुगेले एक नाटक एक वय एक नाटक बरयलें तुवें सुपर हिट ड्रामा म्हणून एक पडलें ताचें नांव खंदी खुरीस म्हणलें एक नाटक बारी एक धाकी बार शो जालते बारी पॉप्युलर जाले वल्ली वगमा मू नाटक क्षेत्रांत तुवें आयला म्हणलेलेची पुरो जनांक एक खुशी नाटक क्षेत्रांत तूं कसो खातीर आयलो म्हण कसो खातीर तुका बरो का म्हूण दिसलें. आं हे बरें सवाल तुमचें क्षेत्र जाल्यार बरें सवाल कितें म्हळ्यार हांव मैसूरांत रंगायणाचे थोडे नाटक पळयतलो आनी मँगळुरांत डॉन बॉस्कोंत उपरा नाटक आनी मस्त पळयल्यात ते हांव साहित्य जावन हांव पयलें मटवी कथा विश्रांत अभिरुची आसली मागीर कविता मागीर अंकन तशें आसतना हे नाटक आनी तेन्ना पळयतना म्हाका भारी एक आशा दिसताली म्हळ्यार इतलो एक कथा कशें ते रुपांतर करन रंगभुमीर कशें सादर करतात आनी लोक कितलो ताका हें जाता कित्याक म्हळ्यार त्या लोक इनवॉल्व जाता लोक ताका बारीस रियॅक्ट करता अभिमानान होगलीक दितात पत्रांनी वाचता हांव अरे इतले प्रसंग इतले एक एक साहित्याच्या प्रकारांत नाटक इतलो परिणामकारी जावन लोक मेस वता म्हणटना त्या देखून म्हजी ती भोव बरी कथा खंदी कुरीस आतां हेगला सिलोबे तो बुकी आयला म्हजो तेत काणी एकच काणी मस्त लोकांनी म्हजी खंदी कुरीस कथा बऱ्या बऱ्या साहित्यांनी सेम खांदी कुरीस कथा ह्या होय तेत म्हटवी कथा थंय तोय नाटक बरयलो ही खांदी कुरीस कथा भारी बरी आसा म्हूण सबारांनी होगळीक दिल्ल्यान तसो हांवें नाटक बरयलो आनी तांचो सोगूत पात्रदार. दोन वर्सां आदी त्या वेळार ह्या फिरगजेचो आडाळ ते दार जावन आसल्या देवादीन
सावकार मन तू मरी कुसो एक मात्र पूत देवान दिवची शिक्षा चुकोन कण घेऊन बादशाह भी जोडून सच्चे नाम कितें करचे म्हणचे तो या गावार वाटलं मनीस दरबस्त असता असा त्याच्या कडे दरबस्त पैसे असतात कोंकणी सिनेमाचे परिस्थिती तू आता पळयतास कंपेरिंग टू आमगेले तुळू आणि विरलेले प्रादेशिक भाषेत तू कोंकणी सिनेमा भारी उण येत अस आत्ता स्वल्प स्टार्ट झाला आणि काही चेडचेड कोंकणी सिनेमा येऊ का म्हणून सांगून आम्ही आश पावतात वलरी मॅम तुवे या क्षेत्रात तू सुमार अप अँड डाऊन्स पळयला तू केलं सुमार आशय अस अशी जाव का नेक्स्ट जनरेशन कोंकणी येऊ का कोंकणी साहित्य रचन जेव का नाटक क्षेत्रांत येऊ का आमगेली कोंकणी भाषा सरकाराच्या आट्टा परिच्छेदांत तू सिरसिलारी आणि काही गट्टी जावचे तसले काम आम्ही करता जाऊन जाव का म्हणून दिसता मात्र नाही आमगेले प्रति देवस्थानांत तू देवळांत तू एका आमगेले चर्चांत तू असल पुरा कोंकणी भाषे खातीर कोंकणी साहित्या खातीर कोंकणी संस्कृती खातीर असले काम चलतर असू का त्या मुखांतर आमगेले भाषा गट्टी जाता लिपी देवनागरी लिपी जावो कन्नड लिपी जावो उर्दू लिपी जावो खंयचेय लिपीर जावो वस्तक साहित्य रचन ते आम्ही चेड मन आहोर का मात्र नाही आमगेले नेक्स्ट जनरेशनाक आम्ही प्रोत्साह दिवचे ना म्हणून प्लॅटफॉर्म कोरता अकॅडमी कर्नाटक सरकाराच्या अकॅडमी म्हणून सृष्टी करून इतली की जनाक त्याची प्रशस्ती की असल पुरा दिला जेल निमित्त अकॅडमी तू अनेक अनेक चांग काम जेवचे तशी कोरका मात्र नाही प्रति एक कोंकणी संघ संस्थाने हाजी वर काम कोरका म्हणून तुका दिसत ना तू मैसूरात तू हक्क संबंध पाहून कसं केला की मैसूरात हा मस्त काम केला आता मैसूरात हा पळतना मैसूरात एक 1970 आम्ही कोंकणी लोक मैसूर म्हणजे वडलो गाव थंय पैस वस्ती करून असतात त्यांना सगळं लगी अडका म्हणून हांवें थोडे आम्ही थोड्यांनी त्यांच्या सबार जणांनी सांगता मेळून मँगलोरचे पळया तुम्ही नाटक म्हणले तत्तू आम्ही एक हर एक वर्सा एक कार्य सप्टेंबर मंथ 7 पेक्षा असा एक नाटक करसो मंगळूर तावन नाटक हाडूंसो हांवें आनी एक आमचे मस्त जण कलाकार तरणाट्यान पुरकन एक नाटक करचो तशें आमी प्रारंभ केल्लें 70-80 10 वर्सां हर एक वर्स एकच कार्य आमी करतले एक नाटकाक आमचो लोक सगळो येतालो कोंकणी त्या लोकांनी सांगलें तूं कसल्याक एकलो तुमी थोडे जण नाचता ती नाटक करता ती आमचो एक संघ जावं का तशें करून 1981 आमी कोंकणी क्रिश्चन असोसिएशन स्टार्ट केलें तें आतां तो ताच्या 1000 कुटुंबां तंतू आसात आमगेलो एक गव्हर्मेंटा लागीं एक हांव अध्यक्ष आसलो गव्हर्मेंटा लागीं विसार एक 110 जागो घेवन 1,00,000 रुपया घेवन आमी आतां एक 3 crore एक बिल्डींग बांदलां कोंकण भवन केलां मस्त काम आम्ही करता एक वल्ली मॅम म्हाका दिसता हे तुम्ही कॅथोलिक संबंध पावन कोंकणी भाषेचे आणि एक ना एक दीस हे GSB कोंकणी आणि तुगेले कुडबी खारवी सिद्धी कितले कोंकणीचे असतात आणि पुरा हे एक हंत येऊ का बरीची कॅथोलिकाचे बाकीच्यान आयले आमगेले कोंकणी मागीर घट्टी जाता जाल निमित्त आमगेले तसले दिसा खातीर आम्ही राखू का म्हणून सांगून आता खारवी भवन जाला कुंदापुरांत थंय कॅथोलिकाचे नाटक जेव का थंय आमगेले कॅथोलिका सभा असा थंय कुडबीच्या गेले जेव का खंय वैशवाणी समाज जेव का खंय दैवज्ञ जेव का इतली कम्युनिटी आमगेले अंतरसांची देशभंडारी कम्युनिटी असा आणि पुरा एक वेदिकेर येवचे नमुन्याचे एक हंतार येऊ का म्हणून सांगून मिगेल आशय नाही आम्ही हेही काम केलं हेही काम आम्ही मैसूरात केलं GSP सगळ्यांनी आम्ही मस्त कार्य सांगता करता थोडे वटी आम्ही त्यांच्या GSP गोविंद पै मेमोरियल हॉलांत आमच्या सांगता बरी बरी कार्य आम्ही थंय करता सगळं सांगता मेळटात आमचे हे तुम्ही सांगचे सारखें
ते खर का कोंकणी भाषा घटली जाव का झाले रे झाला हे खर जना नोट जाव का मोठे विंगड झाले रे डिवाइड एंड रूल जाता कोंकणी भाषा इतले छंद भाषा इतले गोडी भाषा इतले जना उलोच भाषा कितले जना आमगेल आर्टिस्ट ने उलयतांची कितले जना बँकर्स उलयतांची इतले पूरा पवित्र झाले आमगेल भाषा हे आवई भाषा आम्ही संरक्षण कोरका शिवाय विंगड जन कोणी करण्याची मले कारणा खातीर इतले पंगडा लोकांनी ओट्टु जावन सांस्कृतिक जावन साहित्यिक जावन संमेलन तत्वळी तत्वळी ಜತಾಸ ಮುಣ ಜಲರಿ ಖಂಡಿತಕ್ಕೆ ಅಮ್ಮಿ ಮಗಿರಿ ಮಗಿರಿ ಪೂರಾ ಧರ್ಮ ಇದಮ್ಮಳ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಂತು ತೀನ್ ಧರ್ಮ ಸ ಕ್ರಿಶ್ಚನ ಸ ಹಿಂದೂ ಸ ನಿ ಮುಸ್ಲಿಮ ಸ ಮುಸ್ಲಿಮ ಸ ಪೂರಾ ಧರ್ಮಾಚ ಲೋಕಸ್ಥ ಏಕ ಭಾಷೆ ಇತ್ಲಿ ಚಂದ ಭಾಷೆ ಅನಿಕೈ ಗಟ್ಟಿ ಜಾವಚಿ ತಸಿ ವಲೇರಿಯನ್ ಮಮ್ಮಾಲೆ ಸಾಹಿತ್ಯ ಕೃತಿ ಅನಿಕೈ ಚೇಡ್ ಚೇಡ್ ಜಾವಕ ವಲ್ಲಿ ಮಾಮ ಕೊಂಕಣಿ ಸಿರಿ ಪ್ರೇಕ್ಷಕ ಪರ್ವ ಜಾವನು ಹಾರ್ದಿಕ ಜಾವನು ಅನಿಕೈ ದೇವ ತುಕ ಬರೇ ಕೊರೋ ಮುಣ ಸಂಗ ದೇವಾಲಯ ಮತ್ತ ಕೊಂಕಣಿ ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ.